हे बघा, आज कुड्याच्या शेंगाची तुम्हाला मी भाजी दाखवणार आहे. ह्या कुड्याच्या गेल्या वर्षी तुम्हाला मी टाकळ्याच्या पानांची भाजी दाखवली होती, टायकुळा त्याच्या पानाची. आता मी ते कणकवलीला होतं म्हटलं, ह्या कुड्या शेंगा मिळतात बाजारात. आपल्याला ते झाडं पण आहेत, पण त्या शहरात मिळत नाही तशा त्या. तर ह्या एकदम कोवळ्या कोवळ्या आहेत बघा. हे बघा, एकदम सहज सुटतात. हे बघा दिसत आहेत ना. तर आत्ता त्याची भाजी खायला बरी. आणि इतकी ही औषधी वनस्पती म्हणजे भाजी आहे ना, की सगळ्यांनी अगदी ह्या सीझनला मिळतात. म्हणजे आता जूनपासून त्या मिळतात. तर ह्यावेळेला अवश्य खायलाच हव्यात, कारण ह्याच्यामुळे ना पोटाचे जे सगळे आजार आपले ते पोटाचे आजार निघून जातात. उदाहरणार्थ आपलं अपचन होतं आणि पोट बिघडतं, किंवा जंत होतात, पोटासारखी चावरी करते आपल्याला, पोटसूळ उठतो. तर अशा लोकांनी ही भाजी खायलाच हवी. अशा लोकांनी नाही, सर्वांनीच खायला हवी भाजी. तर थोडीशी ना भाजी म्हणजे अशी आडूक, म्हणजे थोडीशी कडवट तुरट अशी भाजी असते. तर ही बाजारातनं ही भाजी आणली आहे योगेशने आज. तर मी ती भाजी करणार आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे कडवट असल्यामुळे ह्याच्यामध्ये मी चण्याची डाळ भिजत घातली आहे. आता ही चण्याची डाळ घालणार आहे आणि थोडंसं हे चिंचेचा कोळ घालणार आहे. हां, कारण ती जास्त एकदम ना म्हणजे उग्र अशी लागते ना, म्हणून त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ आणि गूळ हे भिजत घातलं आहे मी. ते एक कांदा, मसाला आणि हे आमचं फोडणीला तेल. तर आता पहिल्यांदा ही भाजी मी साफ करून घेते. साफ करून घेते म्हणजे काय करते, कोवळी एकदम हे असे ते काढून घ्यायचे हे. आणि स्वच्छ 3-4 वेळा धुवून नंतर मी ती चिरून पाण्यात टाकणार आहे. कारण ह्याला खूप डिंक असतो बघा, तुम्ही दिसतो तुम्हाला पांढरा डिंक ना. हां, तर हा पाण्यात टाकल्यानंतर निघून जाईल तो. तर ही चांगली स्वच्छ 3-4 वेळा धुवून घेते आणि नंतर मग चिरून तुम्हाला दाखवते. ती पाण्यात टाकून थोडीशी वाफवून घ्यायची. म्हणजे आपण केळफूल कसं वाफवतो त्या पद्धतीने वाफवून घ्यायची आणि नंतर मग ती फोडणीला घालायची आहे. तर पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते. मी चिरून घेते. तुम्हाला दिसतंय का डिंक पांढरापणा दिसतोय तो. आता मी हे पाण्यात घालून धुवून घेणार आहे आणि नंतर मग उकळत ठेवणार आहे. आता तुम्ही म्हणाल की सारखंही तुम्ही धुताय भाजी, उकळून टाकणार आहात, त्यातले सगळे पोषक घटक निघून जातात. तसं नाही आहे. ह्या म्हणजे हा जी कुडा म्हणून वनस्पती आहे ना, तिचा प्रत्येक भाग आणि भाग महत्त्वाचा आहे. त्याचं पाळ जे असतं ना, ते पाळसुद्धा जर पोटात दुखत असेल, संडासला भरपूर होतं आणि थांबत नसेल, तर ते पाळ ना पाण्यातनं उगाळून ते पोटात खायला देतात. इतकं ते म्हणजे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ते औषधी घटक ह्याच्यामध्ये आहेत. म्हणून हे स्वच्छ मी आता 2दा धुणार आहे, पण डिंक हा जायला पाहिजे, नाही तर तो चिवट होतो, समजलं ना. आणि नंतर मग ते मी उकळत ठेवणार आहे. तर काय काय लोक काय करतात म्हणजे ह्या शेंगाचे असे मोठे मोठे तुकडे करतात आणि जसे आंबे खारामध्ये घालतात, आवळे खारामध्ये घालतात. नंतर आमच्याकडे कोकणात तर ना हे माझे मालवण साईडला ह्या आंबाडी म्हणून एक वनस्पती असते. असं म्हणजे असं आवळ्यासारखा लांबट असतो तो आंबाडा, ते खारात घालतात. आणि ह्या शेंगा पण घालतात. दुसऱ्या आणखीन एक शेंगा असतात, त्याचं मला नाव आठवत नाही आहे. तर पूर्वी लोक ना भाजी काय नसायची. तुम्हाला मी मागच्या वेळेला मी प्रत्येक सांगते की पूर्वीच्या म्हणजे 50-55 वर्षापूर्वी ना भाजीच खूप म्हणजे पावसाच्या दिवसामध्ये लोक आता वेलं घातली आहे त्यांनी, पडवळं धरतील सगळं काय ते, भेंडे धरतील सगळं काय ते. पण अशाला भाजी नसायची. मग भाजी म्हणून काय करायचं, तर हे अशा प्रकारच्या ही जी आहेत आंबे, नंतर आवळे, आंबाडे आणि ह्या कुड्या शेंगा, अशा त्या शेंगा म्हणजे हे खरात घालायचं आणि आमटी काय ती करायची आणि त्याच्यावर हे तोंडाला लावायचं किंवा लोणचं घालायची लोक, समजलं ना. तर अशा प्रकारे अशा मोठमोठ्या तुकडे करून ते खारात घातले ना की ते पण खातात. मी त्याच्याने पोटात ते आपले विकार कमी होतात. आणि म्हणून पूर्वीच्या लोकांना जास्त काय डॉक्टर वगैरे नव्हते. आता जरा काय झालं की आपण पहिल्यांदा डॉक्टरांकडे धावतो की नाही, कारण हे आपण असल्या भाज्या आपण खातच नाही आणि हे खायला पाहिजे खरं. म्हणजे आता ह्या सीझनला मिळतात. अगदी मुंबईसुद्धा आदिवासी लोक ना विकायला घेऊन बसतात. ही अशा पेंड्या असतात त्याच्या बघा, हे बघा, ह्या कुड्या शेंगा ही 10 रुपयाला पेंडी. ती रानात भटकून ते लोक बांधून अशा आणतात. त्याच्या भानगीची भाजी असते, एक पानाची भाजी असते, कुड्डूची भाजी असते, टाकळ्याची भाजी आहे, समजलं. ह्या सगळ्या भाज्या आपण खाल्ल्या तर आपल्याला खरोखर डॉक्टरांकडे सारखं जाण्याची गरजच नाही आहे. तर आता मी हे 2दा धुवून घेते आणि नंतर उकळत ठेव. बघा, मी तर ह्या शेंगा त्याच्यावर थोडंसं वरपर्यंत पाणी घातलं आहे आणि किंचित थोडंसं मीठ घालणार आहे आणि चांगलं 2 उकळ आले की नंतर मग ते गाळून टाकणार आहे. नंतर थोडी अशी मळून घ्यायची, मला दाखवते नंतर. तर आपण थोडी 5 मिनटं ही उकळ येईपर्यंत वाट बघूया. बघा 5 मिनटं झाली आहेत आणि मी हा म्हणजे छोटा बर्नर आहे तो फुल करून ठेवला. हे बघा चांगली ही झाली आहे ती, उकळ जरा चांगला आलेला आहे. आता जास्त आपल्याला शिजवायची नाही, कारण आपल्या डाळीबरोबर तर शिजवायचीच आहे ना. म्हणून मी आता काय करणार आहे माहिती, ही गॅस काढणार आहे आणि थंड व्हायला देणार आहे. गाळून टाकते ही पाणी आणि नंतर थंड व्हायला, कारण आपण नंतर ती मळून घ्यायची.
हाताने असं जसं चुरगळायचं असं, आणि मग त्यातला आपण अगदी केळफूल कसं आपण मी केळफुलाची भाजी करताना उकडवत नाही, ती असं डायरेक्टच फोडणीला घालते. तर त्या पद्धतीने ही करायची आहे. याचा चांगला एक ना वेगळा राणूस असा म्हणजे भाजीचा वासच राणूस असा वास येतो आहे. आता गॅस बंद करते आणि हे पाणी आहे ना आतमधलं ते गाळून टाकते. हे बघा, आता ही थंड आली ना नंतर मी पुढची कृती तुम्हाला दाखवते. थंड होऊ दे थोडा वेळ. हे बघा, मी गाळून घेतली होती, थंड पाणी याच्यामध्ये घातलं आणि जरा अशी कुस्करून घ्यायची अशी, कारण ह्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला सांगितलं ना त्या पानांमध्ये फुलांमध्ये सगळ्यांमध्ये कडवटपण असतो. आणि असं हे सगळं पाणी त्याचं चांगलं घट्ट दाबून मूठ बघा अशी करून घ्यायची ती. हे कडेने बघाल ना त्याला डिंक लागला आहे बघा. हां, कडेने संपूर्ण डिंक लागला आहे. म्हणून काय जर जास्त डिंकाचं प्रमाण असतं आणि म्हणून ते आपण असं थोडंसं उकळून घ्यायचं शिजवून. तर आता मी ते कढई तापत ठेवली आहे फोडणीसाठी. त्यात तेल घालते, कारण ही रानभाजी असल्यामुळे थोडं ह्याला तेल कांदा आपण घालणार ना त्याच्यामुळे ती चांगली होणार आहे. तेल तापलं आहे, आता मी याच्यामध्ये कांदा घालते. बघा 4-5 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालते. चांगला आपण कांदा जरा भाजून घेऊया. कांदा लवकर मऊ व्हायला पाहिजे ना, म्हणून आपण मीठ टाकणार आहोत. आता नंतर मीठ आपण थोडं टाकायचं. आता मी घातलं आहे अर्धा चमचा मीठ. मी कांदा लवकर मऊ आणि जास्त मऊ नाही करणार आहे, कारण तो शिजणार आहे ना आता हे डाळीबरोबर आणि चण्याच्या. आता आपला मालवणी मसाला, मला तिखट असेल तर तिखट त्याप्रमाणे घालायचा. मी अर्धा चमचा हा मसाला घातला आहे. आता ही डाळ आहे ना चण्याची भिजवली आहे मी 2-3 तास, ही डाळ घालते. आणि ह्या शेंगा पण घालणार आहे मी आता, ह्या कुड्याच्या शेंगा. आणि असं पाणी घालून चांगलं शिजवून घेणार आहे, कारण डाळ पण शिजायची ना आपली, म्हणून मी जास्त नाही उकडवलं. ह्या चांगलं परतून घ्यायचं तेलात आणि त्याच्यात थोडं पाणी घालणार आहे. आणि त्या चांगलं डाळ पण शिजायला हवी आणि शेंगा मी थोड्याशाच 5 मिनटंच उकडून घेतल्या, जास्त शिजवल्या नाही शेंगा, कारण त्यात थोडासा राहायला पाहिजे त्यातलं ना त्यातलं ह्याचं सत्व भाजीचं ह्याच्यासाठी. तर आता मी पाणी घालते. वर झाकणात पण पाणी ठेवणार आहे. आता आपण 10 मिनटं भाजी शिजायला देऊया आपण. किती पाणी कमी झालं आहे ते बघा. वर झाकणात पण ठेवलं पाणी आणि हे पण. आता हे काय नाही शिजणारच आहे, पण आता गूळ आणि चिंचेचा कोळ हे जर असं आपण घालू याच्यामध्ये, की नंतर मग खोबरं आणि कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार होईल. पण ह्याने गूळ आणि चिंचेने काय होतं म्हणजे त्यातला जो उग्रपणा आहे ना तो कमी होतो, म्हणून हे घालायचं आहे. तर 1-2 चमचे आपण हे चिंचेचा कोळ घातला आहे बघा. तर हे गरम पाणी आहे ना, हे पाणी पण यात घालते. आता पाणी वगैरे काय घालणार आहे, आता आपण शिजू द्यायची. पाणी आटलं की नंतर खोबरं घातलं की आपली भाजी तयार होईल. बघूया आता. हे बघा पाणी सगळं सुकलं आहे, चांगल्यापैकी भाजी तयार झाली आपली. डाळ पण शिजली आहे. आता मी काय करते, खोबरं घालते. आता ही भाजी थोडीशी कडू असल्यामुळे खोबरं आणि कोथिंबीर मीठ चवी आपण घातलंच आहे याच्यामध्ये. आता ही भाजी आपल्याला सुकी आहे तर सुकी पण करायची, थोडीशी अशी पाणी ढाऊ असेल ह्या पद्धतीने. एवढी झाली भाजी, आपली भाजी आता तयार झाली आहे बघा. एकदम सुकी केली तर ती आवडत असेल तर तशी करा, नाहीतर ही आता भाजी आपली शिजून तयार झाली आहे बघा. आपण खोबरं आणि आता कोथिंबीर घातली आहे आणि आता आपली ही कुड्याच्या शेंगाची भाजी तयार झाली. तर मित्रांनो, अजून एक कोकणातल्या रानभाजीचा प्रकार कुड्याच्या शेंगांची भाजी ही तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवरील इतरही विविध व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.